ठेवू काऊ? काय तुझं नाव? काऊ. काऊ. रिद्धी आहे. तुला घरी काय म्हणतात? काऊ. आणि तिला काय म्हणतात? चिव काऊ. आहे दोघी जणी, जुडवा आहेत दोघी जणी. ए चिव काऊ, तुम्हाला कोणती येते? शाळेमध्ये कोणती पोएम म्हणायला लावतात? इकडे इथे या, इकडे या, इकडे या दोघी पण. हां चल मला पोएम म्हणून दाखवा. चल इकडे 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 इकडे. नाही तो नाही का आजीबाईची, आजीबाईचा ये ना इकडं. तू जोरात म्हणून दाखवायचं. इकडे मोठा भोपळा आकाराने पाठवला, त्यात बसली आजीबाई. आजीबाई चालल्या लेकीकडे, लेकीनं केले लाडू, लाडू झाले घट्ट, आजीबाई झाल्या लठ्ठ. वाव, हाय फाय, हाय फाय.